आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। 15 मे रोजी आंबा काजू बागायतदारांचा भव्य मोर्चा मुंबई इथं आयोजित करण्यात आलाय। हा मोर्चा गिरगाव चौपाटी ते वर्षा बंगला असा निघणार आहे। कोकणातील आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा लढा उभारण्यात आला असल्याचं मत यावेळी आंबा बागायतदार गणेश गावकर यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून व्यक्त केलंय। या मोर्चाला विविध शेतकरी संघटना, सामाजिक संस्था, विविध राजकीय पक्षांचा पाठिंबा मिळालेला आहे। या सर्व संघटना, संस्था आणि पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभलं असल्याचं यावेळी गणेश गावकर यांनी बोलताना सांगितलंय। 15 मे रोजी मुंबईला आंबा काजू बागायतदार संघाने संपूर्ण कोकणातील शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढण्याचे नियोजित केलेले आहे। त्याच्या मागचं कारण असं की गेल्या 3-4 महिन्यापासून सलग कोकणामध्ये सिंधुदुर्ग असो किंवा रत्नागिरी असो या ठिकाणी मोर्चे, मेळावे, रास्ता रोको या सर्व गोष्टी घडल्या, परंतु या सरकारने कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही या गोष्टींची। आणि याच कारणामुळे येत्या 15 तारीखला संध्याकाळी 3 वाजता गिरगाव चौपाटीपासून देवाभाऊंच्या निवासस्थानापर्यंत त्यांना सांगण्यासाठी कोकणातला शेतकरी मुंबईला येत आहे की आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे आसमानी संकटामुळे। तरी कोकणातील सर्व शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं। त्याचप्रमाणे आपल्या कोकणातला जो चाकरमानी मुंबईला राहतो मोठ्या संख्येने, तर या चाकरमान्याने सुद्धा आज शेतकऱ्याला कोकणातल्या त्याच्या अस्तित्वावरती गदा येते। तर त्याच्यामुळे या मोर्चासाठी 3 वाजता गिरगाव चौपाटीला उपस्थित राहून त्याला सहकार्य करावे, मदत करावी। त्याचं कारण असं की कोकणातला आज राजा जो आहे तोच संकटात आहे आणि तो संकटात असल्यामुळे शेतकरी संकटात आहे। जर या राजाचं अस्तित्व पुढील काही वर्षामध्ये संपुष्टात आलं तर तुम्ही हक्काने सांगू शकत नाही की आमच्या कोकणामध्ये आंबा पिकवला जातो, काजू पिकवली जाते। परंतु तुम्ही या अगोदर बऱ्याच वेळा बाहेरच्या लोकांना सांगितलं की आमच्या कोकणात एकही शेतकरी आत्महत्या कधी करत नाही, पण आज सुरुवात झाली आहे। आणि जर तुम्हाला खरंच तुमच्या कोकणातला शेतकरी चांगल्या पद्धतीत शेती करावी असं वाटत असेल तर आम्ही ज्या 15 तारीखला जो मोर्चा काढत आहोत राजू शेट्टींच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर त्या मोर्चासाठी एक दिवस आपला या कोकणातला शेतकरी तुमच्याजवळ काही मागायला चाकरमान्याने येत नाहीये, फक्त तुमचा एक दिवस द्या या कोकणातल्या शेतकऱ्यांना आणि या मोर्चामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती करतो। धन्यवाद।